नमस्कार, राधा कृष्ण किचन मराठी मध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे। आज मी तुमच्यासाठी नवीन असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, तर चला मग सुरू करूया। आता सध्या खूप आभाळ येत आहे आणि रोज येत आहे, तर कांद्याचं बी पण तोडून झालंय आमचं, पण आता त्याला वाळत घालणं खूप जरुरी आहे आणि आज खूप छान ऊन पडलेलं आहे। तर आम्ही या ज्या वेस्ट साड्या आहेत त्या वापरत नाही, त्यांच्या अशा फट्ट्यासारख्या शिवल्या आहेत आणि खूप कामात येतात त्या शेताच्या, आणि टाकाऊपासून एक टिकाऊ काम पण होतं। आणि याच्यावरती आता आथरून घेऊया सगळं मी आणि पसरून घेतो आहे ते, कारण याच्यावरती कांद्याचं बी टाकायचं आहेत आम्हाला, वाळत घालायचं आहेत। खूप कुटाणे असतात हे कांद्याचं बी तयार करणं म्हणजे, आणि त्याला खूप सावधगिरीने लागतं। खूप जास्त उन्हात पण तापू द्यावा लागत नाही, कारण जास्त उन्हात तापलं तर त्याची उगवण शक्ती कमी होते, म्हणून त्याला वेळेवर उन्हामध्ये वाळत घालणं आणि वेळेच्या आत काढून घेणं हे खूप गरजेचं आहेत। आणि दरवर्षी ताजं ताजं बी टाकलं शेतामध्ये तर उगवण शक्ती चांगली असती, जर्मिशन चांगलं येतं। जर तुम्ही जुनं बी टाकलं तर अर्ध बी उगतच नाही, त्यामुळं खूप मोठं नुकसान होतं आणि आपले कांदे पातळ वगैरे होऊन जातात जर आपण फुकले असेल तर। आणि आम्ही अशा गोण्या भरून ठेवल्या होत्या, तर आता त्या काढून उन्हात पांगून घेऊया छान, आणि नंतर ते खणखणीत वाळलं की मग त्याला तयार करून घेणार। आणि अजून खूप सगळं बी आहेत, पण अजून आम्ही तोडलेलं एवढंच आहेत आता सध्या, आणि याला वाळत घालून बाकीचं तोडायची सुरूच आहे आमची। आणि बस अशा पद्धतीनं त्याला वाळवून घालणं फार गरजेचं असतं टाईम टू टाईम। आणि आता त्याला उन्हात छान पांगून देऊया पातळ पातळ, म्हणजे ते लवकर वाळेल आणि पटकन बी तयार होईल। आणि सगळीकडे छान असं पसरवून दिलं की मग ते मस्त वाळायला आता, आणि माझी लई मदत करतात सगळेजण मिळून काम करतो आम्ही। आणि नंतर दुपारी आरामानंतर रात्री संध्याकाळच्या वेळेस दूध कढायला आमच्या फार्मर घेऊन चालले आहेत मी तुम्हाला आता। आणि आमच्या बकऱ्या खूप मोठ्या आहेत, खिलार बकऱ्या आहेत, आणि खूप काही खूप नटखट आहे, काही खूप शांत आहेत। आणि आज आपण एका शांत बकरीचं दूध काढूया आणि बघा कशी मस्त उभी राहते। मिल्किंग करायला मला खूप आवडतं, पण अशी मिल्किंग साधे बिचारे असलं तर एवढा इंटरेस्ट नाही आहेत, पण ज्या नटखट बकऱ्या असतात त्यांची मिल्किंग करायला खूप मजा येते। आणि आम्ही जास्त दूध काढत नाही, कारण आमच्या बकऱ्यांना पिल्लं आहेत एकेकीला 2-3, तर त्यांना दूध पाहिजे असतं, तर ते वरचं थोडं कमीच खातात त्यामुळं। तर आम्ही थोडं दूध काढतो, म्हणजे आमच्या मांजरांना आणि आम्हाला तर आणि पिल्लांनाही राहतं, अशा पद्धतीनं करत असतो। Thank you.
तिथे घ्यायचे दिसतो. आणि तुम्ही रिअल मिल्किंगचा आवाज ऐकलाय ताच. आणि अशा पद्धतीने मी थोडंच दूध काढले आणि जास्त दूध काढायचंच नाही आहे कारण पिल्लांसाठी ठेवायचं आहे. कारण आज असंच काम चालू असतं आमच्या शेतामध्ये, एक ना एक काहीतरी चालूच असतं. सकाळी वेगळं तर संध्याकाळी वेगळं, खूप काम असतं नेहमी. आणि मध्येच नवीन कामही निघत असतात. पण मग आम्ही सगळेजणं मिळून हसत हसत करत असतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. आणि चॅनलवर पहिल्या वेळेस आले असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आपण पुन्हा एखाद्या नवीन छानसे व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत राधे राधे.